चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. यूट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटली परब किचन मध्ये तुमका स्नेहा सरोजची जोडी. तसं तुम्ही विचार केलाच असतात ना की आजची रेसिपी काय असतली, लाईव्हची रेसिपी, आणि त्याचं कारण काय. लाईव्ह याचं कारण एवढंच की आम्ही ठरवलं की आता आठवड्यातून 2 वेळा लाईव्ह रेसिपी करूया. त्याच्यामुळे कसं आपण जी रेसिपी दररोज करतो ती डिक्टो कशी होता ह्याच्यावर तुमका आमच्या समोरासमोर तुमका ती रेसिपी, पण तुमका कोणती रेसिपी लाईव्हवर होई ती खाली कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही ती रेसिपी पुढच्या लाईव्हमध्ये घेऊ. तसं मी विचार केला आहे पुढच्या लाईव्हमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी रेसिपी कोणती सांगा. गाईचं खरवस. हां, जर चिक गाव आहे त्याच्यासाठी आज मी प्रयत्न केलेला आहे, पण आमच्या इथे चिक गावलो नाही. पण जाऊ नये, ते जे मिळाक नाही त्याच्याबद्दल नको बोलूया. आता आपण थोडी वाट बघूया लोक जरा जॉईन होतात की नाही. जर त्याच्यासाठी विषय काय घेऊया आता तोच आजचा विषय म्हणजे मार्गशीर्ष महिना उद्यापासून सुरू. आज अमावस्या लागली ती उद्या दुपारी 10 वाजता संपतली. मग आता काय करायचं, मार्गशीर्ष म्हटल्यावर गोडाचं नैवेद्य येलो देवीसाठी, तर त्यातलाच एक नैवेद्याचा प्रकार फेमस आपल्या गणपती सण सूत काय असेल. आणि असं नाही की मालवणी भाषेचं करतात मालवणी लोक, तर माझी आई फक्त गुळ कालवायची गव्हाच्या पिठात थयच्या थय आणि आमका तव्यावर करून द्यायचे. ते तर रेसिपी दाखवलेली आहे, ते तर एव्हर ग्रीन, आणि त्याची टेस्ट पण एवढी ही अस्सल मालवणी रेसिपी. पण आता कसं काळानुसार जरा चवीक बदल, मुलांका आता वेगवेगळ्या बाबा असं दुकानात गावता, असो गाडीमध्ये गावता, असो ट्रेनमध्ये गावता. मग आपण पण जरा बदल करायचो. मग मालवणीत थोडा ठेवूया आणि आपण त्यात थोडं बदल करूया, साखरेचं करूया, गुळाचं राहून ते जरा नाही. पण ह्यो जो आहे ना तसं तर मालपोह ह्यो सर्रास मैद्याच्या पिठाचं करतात, त्याच्यामुळे पण पचाक जरा मैदो कसं असतात जड मार. मैदो खूप खालास हो दिवाळी, आता जरा आराम देवा. हा, त्याच्यामुळे आपण म्हटलं आज आपण गव्हाच्या पिठाचं करूया, जो पचाक पण हलको आणि चवीक एक नंबर भारी, आणि मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊचं असतात ना. आजकाल मुलांची शाळा चालू आहे, स्पोर्ट्स चालू आहे, म्हणजे बोलतात ना आता सुरुवात झालेली आहे, पिकनिक असणार आहे, स्पोर्ट्स असणार आहे, त्याच्यावर ॲन्युअल फंक्शन असतली, तर त्याच्यात त्यांना देण्यासाठी ह्यो आपलं मालपोह किती दिवस तरी 2 दिवस तरी प्रवासात पण टिकतलो. 2 दिवस प्रवासात टिकतलो. परत तुमका जर मुलांकाच कशा आपल्यात पण कधी चहाच्या टायमाक वाटला तर होता. आता लाईव्ह मध्ये दाखवत होता झटपटच होतलो ना. हा, तर इच्छा झाली तर करा हो प्रकट आणि करा सुरुवात. नाही, पण माका मालपोहा ह्यो प्रकार खूप आवडता. कधी असं गोड खाऊची इच्छा झाली ना तर मी पण झटपट होणारो मालपुआ असं, म्हणजे तसं बघायला गेलं ना मारवाडी गुजराती लोक मालपुआ करतात खूप, म्हणजे एकदम पारंपरिक करू, म्हणजे त्या जुनी जर दुकानात गावता तो पाकात बिकात करूच लागता. पण आपण आता तेवढं वेळ न घेता आपण छोटीशी रेसिपी करूया, पण तेवढीच चांगली लागते. साखरेच्या पाकातलं असता तो, ते लोक करतात. मालपोहा म्हणतात, मालपोहा म्हणतात, काय काय म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव. तसं वेगवेगळ्या ठिकाणाची पद्धत पण वेगळी आहे. तर आजची आपली पद्धत गुळ न वापरता साखर, आणि याच्यात आपण घालतलो एकच काय या बघा दाखवतोय तसा पारंपरिक रेसिपीत पण असता, पण आज घालतलो. आणि त्यात दुसरा एक विशेष काय, पाण्याच्या जागी काहीतरी वेगळा वापरतो. त्याच्यासाठी आता तुम्हाला साहित्य बघूचं लागतं. चला, आणि ह्या केळाचा वया ना आता पूर्ण पिकलेला वया. आज मामी तरी त्याला सांगतोय हा केळेवाला की आता अशीच हा, तरी तो सांगता नाही या पिकलेला. मी म्हटलं अरे माका पिकलेला वया नाही पिकला तर त्याला दाबत राहूया बोले पर्यंत, मग पिकतला आपल्या उभेन. चला, आता आपण साहित्य दाखवूया आणि रेसिपी सुरुवात करूया. गव्हाचं पीठ म्हटल्याबरोबर मालपोहा गव्हाच्या पिठाचं करूचं. आता गव्हाचं पीठ इला 1 केळा, 1 वाटी गव्हाचा पीठ. त्याच्यानंतर तीच वाटी भरून ह्या गव्हाचा पीठ घेतले, अगदी शिगोशिक भरून घेतले, पण मी ह्या बाउलमध्ये 1 वाटी दूध, 1 वाटी साखर, तुमका आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे ड्रायफ्रूट घेतले, 1 चमचाभर बडीशेप, अर्धा चमचा जिरा ह्या भाजून ठेवलेला आणि जर असा मिक्सरात फिरवलेला, आणि वेलची पावडर. आता काय, तर दूध घेतला, आपण सरस पाणी वापरतो, पण ह्या वेळेला आपण दूध वापरूया. पण दुधाचे मालपोहे होतच चांगले. तुमका असं वाटत असत की टिकायचे नाही, पण आता थंडीचे दिवस आहेत, गरमीत थोडा दुधाचे पदार्थ नाही आता होतं. आता थंडीत चालतं. दूध घ्या, नाहीतर दुधाच्या ऐवजी बघा खवा वापरतात किंवा क्रीम वापरतात, त्यांनी पण मालपोहा म्हणतात ना तो राजेशाही थाटासारखं. पण गरम दूधच घ्यायचा. गरम दुधाने त्याचं टेक्स्चर असं जरा हे होता. तुम्ही थंड रूम टेम्परेचर वरचा दूध घेऊ नका. तसाच घेतलास ना तर दूध आणि केळा मिक्सरात एकत्र घ्या आणि ता वाटा.
मग त्याचा होईल. आता ह्या दूध आणि केळा मी एकत्र वाटले नाही, केळाच फक्त वाटले कारण दूध गरम आहे थोडासा, वाफ येतं. हा थोडासाच गरम आहे. आता तेवढा आपण आता वाटूक काय घ्यायचा, तर आपली ही बडीशेप जराशीच फिरवायची, म्हणजे तिचे दाणे जरा जाता खाली येऊ पाहिजेत. छान लागतं. पण बडीशेपचा जो चव असते जर तुमच्याकडे वेलची पावडर नसत तर हय वेलची सुद्धा वाटूक घेवा. थोडासा जिरा, कारण जिरा आपण तसाच जरासा वाटलेला, ह्या जरासा मी वाटूक घेते. आता ती एक चव भारी आहे. आता त्याच्या भरीक काय मिक्सराच्या ह्याका नाही लागला पोंगाक, जराशी साखर मग त्यात साखर घालूया. नाही तर वाटलं जाणार. आधी हा भरडून घेते आणि मग ह्याच्यात मी केळा फिरवतले, म्हणजे काय होतलं आपला दोन्ही एकदम होतले. कारण जर तुम्ही नाही तसा घेतलास तर दूध आणि केळा एकत्र वाटा. आता जे सगळे जे नवीन आले जॉईन झाले त्यांच्यासाठी आम्ही सांगतो, आज आपण दाखवतोय कोकणातले फेमस मालपोहे. तसं मालपोहा पण बोलतात, मालपोहे बोलतात, मालपोहा आणि काहीतरी बुवा, हा असं पण म्हणतात. पण हे जास्त मालपोहे जे असतात ना ते राजस्थानी किंवा असे म्हणजे गुजरात त्या साईडला पण खूप जास्त फेमस आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे बोलतात ना एकदम A1 रेसिपी, गोड रेसिपी. आता आपलं कोमट दूध घेतलंय, दूध बोलणार होते. त्याच्यात ही साखर घालू. किती घेतली आहे साखर? तुम्हाला किती गोड अंदानुसार. आता मी आता 1 वाटी पीठ आहे ना तर अर्ध वाटीच घालते, जास्त पण गोड नको. नंतर काय आपल्या पाकात नाही सोडूचे, पण तेवढी साखर पुरे होता. हा गोडेचं पण प्रमाण जास्त पण गोड नको, कारण आपण केळा वापरतलो ना, आणि दुधात पण तेवढं गोडवं असतं आणि केळ्यात सुद्धा गोडवं असतं, म्हणून मी साखरेचं प्रमाण कमी केले. पाण्यात जर करत असाल तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आज आपण करतो मालपोहे गव्हाच्या पिठाचे, आणि ते सुद्धा दूध केळा घालून. हां, आणि एकदम सॉफ्ट होतात. एकदम सॉफ्ट, म्हणजे तुम्ही बोलतात ना खूप छान असे मालपोहे होतात, रसरशीत मालपोहे. आता ह्या जर वाटलेला आहे ना तर बघा मी ह्याच्यात घालून घेते आणि सरोजाक ढवळूक सांगते, आणि मी केळा ह्याच्यात जरा फिरवून घेते. कारण ह्या सरोज बोलताना जरा कच्चा, तर ह्या एवढा होतला नाही, मध्ये गटळे होतले. तर ह्या सरोज ढवळीत मी तोपर्यंत केळ्याचे तुकडे असे हे वाटून घेते. हां, आता मी कमेंट घेते, चिकन मटन पण दाखवा ना. हो, चिकनचीच रेसिपी काल दाखवलेली आहे, चिकन बिर्याणी, ती तुम्ही बघू शकता. पण तुमका लाईव्हवर हवी असतात तर आता काय करूचा, मार्गशीर्ष महिनो येलो डिसेंबर आता त्याच्यानंतर पुढे. हां, कारण आम्ही हे करतो. आता सीमाल इथे हाय, प्राचील इथे तुमच्या जावा भांडण नाही का होत? अरे गेल्या वेळेला पण तोच प्रश्न होता, पण वेगळ्या यांनी विचारलेला, सर्व एकत्र राहता का? तुमची काय म्हणतात ते भांडण कोणामध्ये होत नाही, नवरा बायकोमध्ये सुद्धा होतं ना, तरी पण एकत्र राहतो की नाही? आई वडिलांमध्ये पण कधी कधी भांडणाचं नसतं, दोन व्यक्ती एकत्र आल्या की त्यांचे विचार, आचार आणि त्यांचं म्हणजे विचार करण्याची पद्धत किंवा एकमत होताना थोडेसे वादविवाद तर प्रत्येकामध्ये होतात. कारण दोन व्यक्तींचं जसं आपण म्हणतो ना, विचार वगैरे सगळे वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे आता हे बघा, ह्याच्यामध्ये आपण साखर मिक्स केली, साखर तरी पण हे बघा मिक्स करूची बाकी आहे. बघा ती ढवळत राहूया. आता बहीण भावंडा किती भांडतात, पण म्हणतात ना, माझ्या आईचं एक डायलॉग असायचो, आता भांडशाल नंतर लांब गेल्यावर काय करशाल, या आठवण काढशाल. तसाच असता. मग जसं आता जावा म्हटल्यावर बहिणीच येईल ना, तसा असता. आता आपण आज करतो. तिनेच कमेंट लिहिले, सरोजपेक्षा त्या दुसऱ्या काकी आहेत त्या खूप छान जेवण बनवतात. हो, त्या खूप छान जेवण बनवतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. धन्यवाद. हा, तुमचं सुद्धा छानच बनवते जेवण, फक्त कधी कधी तिच्या हातून जरा घाई होते एवढं, नाही तर तिचंही छान होतं जेवण. मी जसं बोलली ना, प्रत्येकाचं जेवण हे खूप चांगलं असतं. म्हणजे आपण त्याच्यामध्ये कधी ना कधी चुकतो, पण त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करतो. म्हणजे जर आपल्याला कळतं ना जेवण बनवता बनवता, अनुभव हा आपला चांगला गुरु आणि शिक्षक असतो. हा, तसंच असतं. तर आम्ही जी रेसिपी दाखवतो ते आमच्या अनुभवातून. तसं केळं बघायला गेलं ना तर आपण असं मॅश करतो, जसं सत्यनारायणच्या प्रसादामध्ये कसं आपण शिऱ्यामध्ये टाकतो तसं करतो, पण आपण तुपात पण विरघळतं ते. पण हे आता मी वाटून घेतलं, म्हणजे ते मिक्स चांगलं होईल. त्याच्यामुळे थोडंसं पिकलेलं जर असतं ना तर ते लगेच विरघळलं असतं, पण बघा वाटलं तरी हे काय झालंय, काळं पडलेलं नाहीये, मस्त कलर आलाय त्याचा.
आता हे थोडं थोडं पीठ आपण घालून घेऊया. कारण गुठळ्या होतात ना, जर एकदम सगळं पीठ घातलं तर ते गुठळ्या आणि मोडणार तुम्हाला नाही. इथे वाटलं तर थोडंसं दूध घालून घालून हे आपल्याला जितकं म्हणजे हवं रनिंग काय म्हणतात तसं रनिंग रनिंग कन्सिस्टन्सी. धावतं पीठ. हा, आता तुमका दाखवतो मालवणीत. आता तुम्हाला दाखवतो कितपत पीठ असं व्हायला पाहिजे. अरे यार, हिने काय ठरवलंच आहे. अनिल लिहिते तुमच्यात मोठी कोण आणि थोरली कोण. तर तुम्ही मोठे आधी या सांगा, आहेत. आधी तुम्ही सांगा मग आम्ही सांगतो. चला तुम्ही सांगा. तरी आताच वाचलेली ना तू कमेंट, आता जस्ट वाचली तिने कमेंट. हा, विक्स कर खया विक्स कर, विक्स कर आता. हा थांबा, विक्स कर आता दिवचा लागताला, कारण या पीठ गाठ्याळे झाले ते आपण जरा हे करूया, मोडूया. विक्सरनेच मोडायचे, तेच बेस्ट ऑप्शन असतो. उरलेला जिरा पण घालून घेते. पण पीठ थोडं थोडंच घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज पण येतो ना ह्याच्यात किती पीठ लागताला. दूध तसं तर एका वाटीला एक वाटी दूध आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असा अंदाज आहे. पण कसं केळं पण आपण वाटून घातलं ना, तर केळ्याचं पण पाणी म्हणजे हे झालं ना पातळ. लगेच काही सेकंड नाही, चमच्यानं अजून ढवलं असतं मी. ढवळतच बसलं. त्याचे 2 शब्द होईपर्यंत हे काय झाला पीठ मस्त. आता ह्या जरा घट्ट वाटता आणि केळ्यान पण हे का काय इला एकदम चिकटपणा इला ह्या बघा. तर आपण आता थोडासा दूध घालूया. तसं गव्हामध्ये पण चिकटपणाच असतो ना. गहू पण म्हणून तर मऊसूत होतं मालपो. म्हणून गव्हाचे चपाते कसे मग पीठ मळू वया, ही पण एक टेक्निक हा. म्हणून आपण आता बघा 1 वाटी पीठ आणि 1 वाटी आपण असं युट्यूबमध्ये अंदाजपंच सांगतो, पण करताना हेच असंच होतं, कमी जास्त होतं. तसं म्हणायला गेलं ना तर पिठावर पण असतात, जसे जुने गहू नवीन गहू. कधीच तुम्हाला तांब्याभर पिठाला तांब्याभर पाणी लागणारच नाही. असं असतं. पाणी जसं तुमच्या पीठ मळणार आहे. कोणाकोणाला घट्ट पीठ मळायची सवय असते, कोणाकोणाला पातळ पीठ मळायची सवय असते. आता ही कमेंट वाचल्यावर मला ना हसायला आलं, पण थँक्यू. तिने कमेंट काय लिहिलंय, सरोजला म्हणजे पूजा प्राचीने लिहिलंय, खेडेकरने लिहिलंय, सरोजला अजून एक होऊ दे छान जुळ्यांची मुली जुळे मुली. बापरे, थँक्यू. पण माझी पण इच्छा होती, पण आता नको, कारण एकालाच भार्गवलाच सांभाळता थोडं माझी कसरत जरा जास्त होते. पण खरंच थँक्यू सो मच. हे लिहिते पूनम लिहिते, ताई तुम्ही दोघी जावा कमी, बहिणी बहिणी जास्त वाटतं. तेच मगाशी सांगितलं ना, बहिणी बहिणीमध्ये पण थोडेसे असतात, जसं माझी मोठी बहीण आणि छोटी बहीण. तसं आपण काय काय गोष्टी विचारतो, सजेशन घेतो, मग काय काय गोष्टी सजेशन घेतल्यानंतर आपल्याला कळतं आपल्या चुका काय आहेत. अशा म्हणजे बहिणी बहिणीच आहोत आम्ही. अनिल लिहितोय 3 नाती पडतात म्हणाल तर जावा आहोत, त्याच्यानंतर आम्ही ननंद भाऊजाई सुद्धा आहोत. आता ते कसे तर विचार करा आणि मध्येच सांगा, तुम्ही तळेपर्यंत सांगा. अनिलने लिहिलंय तुमचं एकमेकींचं प्रेम पाहून आनंद वाटला, थँक्यू सो मच. धन्यवाद. हा, म्हणजे त्यांना पण असं हे वाटतं. जर तुमचा फॅमिलीमध्ये कोण कोण असतं सांगा तुम्ही. हा, फॅमिलीमध्ये तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तुमका भेटाव येऊचा हा कसा येऊचा पत्तो सांगा. तुमका जर आमका भेटा घेऊचा असेल तर तुमका विरारला येऊचा लागात. तर तुम्ही विरारला आल्यानंतर आम्ही विरार मनवेल पाड्यामध्ये राहतो. इल्यात की सांगा, आमचा नंबर दिलेला हा, कॉल करा. आता हे बघा कन्सिस्टन्सी कशी होई. आणि तुमका लाईव्हला अजून कोणती रेसिपी होई मार्गशीर्ष महिन्यासाठी किंवा जे काही म्हणजे बोलतात ना लाईव्हमध्ये तुमका इच्छा असा, मालवणीच रेसिपी अशी नाही, कुठली पण रेसिपी जी आम्ही प्रयत्न नक्की करू आणि तुमच्या समोर दाखवू. 1-2दा घरी ट्राय करू, नंतर लाईव्हला उतरू जर आमका ती रेसिपी येत नसतात तर. आणि जर कोणाक सजेशन असतात की आमची रेसिपी तुम्ही यूट्यूबवर दाखवा इनोव्हेटिव्ह, किंवा तुमच्या भागातली सांगली, कोल्हापूर, नाशिक ह्या ठिकाणी जर तुम्ही लाईव्ह बघत असाल आणि तिकडचं कसं तांबडो रस्सो कोल्हापूरचं जसं आता तो आमका जमाचो नाही तांबडो रस्सो खरा बघू गेला, तर तुमची ती रेसिपी तुम्ही आमका जर व्हॉट्सअप केला तर आम्ही जशीच्या तशी तुमच्या नावासकट दाखवू. किंवा दुसऱ्या काही नाशिकमधली कुठली फेमस असतात ती रेसिपी, असे म्हणजे जे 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 प्रांतामधले फेमस रेसिपी आहेत ना ते आमका पाठवा, आम्ही नक्की त्या रेसिपी ट्राय करू. आणि त्या खरंच खूप छान होतात. नेहमी कोकणी आणि मालवणी खाऊन आम्ही सुद्धा थोडे कंटाळलो, तर आमच्या पण चवीत बदल. पण मालवणी रेसिपी ना खयो जा हॉटेलात मालवणी थाळी हा काय आधी हो प्रश्न असता. आता वेलची पावडर घालते, पाव चमचाच घालते.
मी मगाशीच सांगितलंय, जेव्हा तुम्ही जिरा आणि बडीशेप जेव्हा वाटाल तेव्हा तुम्ही आपली वेलची सुद्धा वाटू शकतात. आता मालपोहा टाकूचो, आता काय घेऊचा हे लागतं बघा वेलची पावडर इथे टाकलेली आहे. हा. हा, एकीने लिहिले तुमका पूजान लिहिलंय, पूजेचो प्राचीन लिहिलं आणि पूजेचो शिरो दाखवा. होय हो हो, लाईव्हला तो दाखवतो. लाईव्हला झालेला आहे वाटतं, पहिल्यांदाच आपण दाखवला. कधी दाखवला तो? आता पहिली लाईव्ह वाटतं तीच होती. नाही मला वाटतं नाही तीर्थ दाखवलाय. आणि हा, हा, पूजेचा हा, शिरा दाखवलाय, दाखवलाय. लाईव्हलाच दाखवलाय ताई. हा, तुम्ही लाईव्ह सेक्शन मध्ये जाऊन बघू शकता, लाईव्हला आहे. अगदी त्याच्यानंतर काय म्हणतात ते, कसलं तीर्थ ग ते, शास्त्र शुद्ध पद्धतीने तीर्थ सुद्धा कसं प्राचीने लिहिलं. आज दोघींनी पण मॅचिंग. हो, कोइन्सिडन्स झाला, मी काय बघितलं नव्हतं, मी आपलं असंच उचललं आणि घातलं. उपासाचे पदार्थ दाखवा. हो, एका बुधवारी आम्ही नक्की उपासाचं दाखवू. आता मार्गशीर्ष महिना एवढं असं धावतं पीठ, मालवणी धावता पीठ असा पडाकवया. आणि घेते वेळी काय करायचा, डाऊलच घ्यायचो. काही गोष्टी अशा ज्या असतात त्या घालायच्या वेळेला घावणे घालते वेळी पेलोच घ्यायचो. आज आपण मैदा नाही तर गव्हाचं पीठ वापरून परफेक्ट असे मालपोहे दाखवणार आहोत, जे पचायला हलके, चवीला तितकेच भारी. मालपुआ म्हटलं की म्हणजे बोलतात ना, एक वेगळंच आनंद येतं. हा, पण आज घरामध्ये मालपुआ बनतो म्हटल्याबरोबर तो मालपुआ बनायच्या अगोदरच त्याचा स्वाद आपल्या पोटात गेलेलो असतं आणि त्याची चव आणि त्या मालपुआची आठवण. कारण असं होऊचच नाही की कोकणी माणूस आहे, मालवणी माणूस आहे आणि त्याने मालपुआ कधीच ट्राय केला नाही किंवा चव त्याची घेतली नाही, असं होतच नाही. मी तर मालपुआची रेसिपी ठरवलेलं, चार लाईव्हमध्ये ठरवलंय. आज पण ठरवता विचार केलाय मालपुआ दाखवू की थंडीचा पदार्थ दाखवू. मग नंतर म्हटलं नाही, आज मालपोहेच दाखवूया. आता चिमूटभर मीठ टाकायचं गोडाच्या पदार्थात. आज आपण बनवणार आहोत मालपोहा. म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील की मालपोहा कसा होतो गव्हाच्या पिठाचा, आपला पारंपरिक मालपोहा, तर तुम्ही काय ते प्रश्न असतील तुमची सगळी उत्तरं ह्याच्यात भेटतील. थोडंसं फक्त मी चिमूटभरच मीठ टाकलेलं आहे, जास्त नाही. आता आपण हे ढवळते आहे तोपर्यंत आपण हे तवा तापत ठेवूया. मारियाने लिहिलं, मी मालपोहा करते पण माझी पद्धत खूप वेगळी आहे. तर तुमची पद्धत काय आहे ती तुम्ही खाली कमेंट करून सांगा, आम्ही पुढच्या वेळेला नक्की वापरू. आम्ही वेगळीच पद्धत करतोय. वेगळी म्हणजे जिथे गूळ आणि गूळ वापरतो तिथे साखर. कोण कुठून जॉईन झालंय ते काय कळत नाहीये. म्हणजे तुमचं लोकेशन सांगा. जसं आम्ही सांगितलं आम्ही ही लाईव्ह रेसिपी विरारवरून दाखवतोय, तसंच तुम्ही कुठून बघताय, कारण म्हणजे तसं आम्हाला कळेल ना की तुम्ही कुठून बघताय रेसिपी आमच्या. मग आम्ही तुम्हाला हाय करू तशा प्रकारे. जसं मी मारियाला म्हटलं आहे की तुम्ही सांगा तुम्ही कशा प्रकारे, म्हणजे थोडी वेगळी पद्धत जी तुमची आहे ना ती. आता हे काय पहिलं तवो गरम करूया ना, आपण पेटवून घेऊया. आता तुम्ही तुमका डीप फ्राय करूचे तर तेल भरपूर टाका आणि तुमका एक एक काढून जर हे करूच तर ते तुपाचा चमचो घ्या, तेवढाच हे टाका आणि तसं करा. तर आता तू सांग आपण कसं करूया, डीप फ्राय करून करूया की माझं असं म्हणणं आहे की आज आपण हेल्दी मालपोहे बनवतो, तर हेल्थसाठी चांगला तूप असता. मग आपण आजची जी रेसिपी आहोत मालपोहे ते स्पेशली तुपासाठी. मी कितली बाजू आजचा आपला उद्देशच हा की मैदा न वापरता स्वादिष्ट हेल्दी असे मालपोहे जे तुम्ही एकदा खाल ना तर नक्की परत ही रेसिपी ट्राय करून बनवाल ह्याची गॅरंटी आपली. कारण तुमच्या समोर आपण दाखवतोय ह्याच्यामध्ये कसे होतात तुपात, पण तुपातली चव ही वेगळी लागते. तुम्हाला हवं तर साखर स्किप करून तुम्ही गुळ सुद्धा वापरू शकता, पण साखर आणि वापरलं तर तुम्ही दुधाचा स्किप करा. कारण की मग तुम्ही पाणी घाला, कारण गुळ आणि दूध एकत्र आलं की फाटलंच समजा. म्हणजे ते हे होतं ना, गुळाची चहा कशी फाटली जाते तशी. त्याच्यामुळे तुम्ही तो एक टिप फॉलो करा. आता जर तुम्हाला हेच जर रेसिपी पूर्ण फॉलो करायची असेल तर यानुसार तुम्ही साखर वापरून आणि थोडंसं कोमट दूधच वापरा, जेणेकरून ते सगळं मिक्स होईल व्यवस्थित, तुमची विरघळेल. आणि त्याची कन्सिस्टन्सी आणि सॉफ्टनेस असतो ना तो दुधामुळे वेगळा येतो, पाण्यामुळे वेगळा येतो सॉफ्टनेस मालपुऱ्याचा. कारण एकदम रसरशीत सॉफ्टनेस, आपण ह्याच्यामध्ये काय साखरेचा पाक नाही वापरत आहोत ना म्हणून.
आता ते तवत आहे, मी चमचोभर अर्धो चमचो घातलंय त्याच्यामध्ये ह्या आपला तूप. आता म्हणता ना तुपात, तर तुपात. सारिका लिहिते मी रोहामधून बोलते. हां, मनस्वी लिहिते मी पनवेलवरून बोलते. अनघा लिहिते सावंतवाडी बांद्यातून बोलते आहे. मारिया लिहिते मी पुण्यामधून बघते. ओके. मंगेश लिहिते मी सांगलीवरून बघते. पूनम शिंदे लिहिते खार रोडवरून बघते. म्हणजे सगळ्यांनी सांगितलं. विद्या लिहिते मी डोंबिवलीवरून बघते. थँक्यू सो मच. निलेश लिहितो मी ठाण्यावरून बघतोय. थँक्यू. मंदरवी बोंडे लिहिते मी गोरेगाव वेस्टवरून बोलते. हां, थँक्यू सो मच. आता मला वाटतं इथे कमी गॅसवर घ्या, कारण आपण तुपात करतोय ना, तूप लगेच गरम होतं आणि असं वाफ येते त्याच्यामुळे. कारण तेलाला एवढी वाफ सुटत नाही, पण तुपाला खूप वाफ सुटते. म्हणून आपल्या जसं मी सांगितलं ना, सगळ्यात स्लो गॅसवर करूया. आता परत एकदा मी ढवळून घेतलंय आणि ह्या बघा, हयच तुम्ही आधी काय तो गोड झालो की नाही तो चेक करा, कन्सिस्टन्सी बघा. हां. आणि मधोमध आता ह्या पॅनचं आमका सवय नाही, पण बघून घेत आहे आपलं होतं. आणि हे केल्यानंतर ना तूप असा चारही बाजू आहे बघा. ऑलरेडी आपण तूप सोडलेला. मारिया लिहिते मी केळं जास्त पिकलेलं घेतं आणि हाताने मॅश करतो. हो, मी पण मगाशी सांगितलं ना, आम्हाला केलं होतं म्हणून आम्ही तो प्रयत्न केला की उगाच रेसिपी विंचायला नको. हा, लाईव्ह रेसिपी. हा, पिकलेलंच केळं आणि ते खूप मधुर गोड असतं, त्यामुळे आपली साखर पण थोडी कमी लागली असती आणखीन. तशी मी कमीच वापरली आहे. आता हे बघा. पण हा मालपुवा खरंच खूप छान होतो. आणि तुपाची जी चव येते ना, भारी. हा बघा, मस्त रंग, टेक्स्चर पण खूप छान आलाय. आणि त्याला जाळी पण फुटली, म्हणजे आपण पीठ ठेवलंच नाही तरी सुद्धा जाळी फुटली. हा, जाळी आली त्याला. पल्लवी लिहिते कोकणचे पदार्थ खूप छान असतात. हो, नो डाऊट, विदाऊट डाऊट. चांगले पदार्थ हॉटेलात गेला तर पहिली मालवणी थाळी विचारतात. सोनिया लिहिते मी ओरसवरून बघते, गाव ओरस. उल्का लिहिते गोरेगाव ईस्ट गोकुळधाम. थँक्यू. साक्षी लिहिते काय बनवताय, तर आज आपण बनवतोय कोकणातील एक नंबर भारी रसरशीत बिना मैद्याचो मालपोहे. तसं मालपोहे म्हटलं की आपल्याला मैदोच आठवता, पण मैद्याशिवाय जे हेल्दी मालपोहे गव्हाच्या पिठाचे, आणि ते पण आज आपण तेलात नाही तळणू, कमी तेलात, तुपात. तुपात ते पण अर्धा चमचाच तूप घातलंय. त्या बघा पूर्ण पॅन भर, म्हणजे हो पॅन आहे ना, त्याच्यामुळे त्याला जास्त पण तुपाची गरज नाही. एक एक आपण मालपोहे बनवून घेऊया. आता आपला हा मालपोहे दोन्ही बाजूनी शेकायचा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया डिश मध्ये. मस्त आला. ती झाळी घे. तसं काय का तेलात तळलेलं नाही, जाळीची गरजच नाही. बघा, पण खरंच खूप छान आलंय. आणि आपण हो एक असो डिश मध्ये घेऊया काढून. आता आपण गॅस बारीक गॅस करून तळतो. तसा तूप हा पॅन मध्ये, पण मी आपला मध्ये टाकलंय कारण आपण मध्ये घालून घेतो ना, तर तूप बाजूकच जाता. मग ते काय नाही, अशी आयडिया करायची. असं पॅन फिरवला की, तसे तव्यावरचे जे मालपोहे केलेले ते पण आपण असेच केलेले. मस्त यम्मी, एक नंबर. म्हटलं आता ठरवलेला एक आणि केला एक, पण तो बिनसत नाही ना, त्यात आपला काय म्हणतात शाबासकी स्वतःच द्यायची. मग थोडीशी थाप आपल्या पाठीवर मारायची. पार्वती लिहिते ताई तुमची रेसिपी खूप छान असते, सावंतवाडीवरून बघते. थँक्यू सो मच. धन्यवाद. सारिका लिहिते काय तुम्ही ड्रेस शिवून घेता का रेडिओ? नाही, रेडीमेड असतात माझे रेडीमेड माझे पण. फक्त आम्ही घरी इल्यावर जरा त्याला काय ते अल्टर करून घेतो. पल्लवी लिहिते तांदळाचे घावणे आमचे तुमच्यासारखे जमत नाही. एक दिवस लाईव्ह वर आम्ही तुमका करून दाखवतो, ते पण भिड्याच्या तव्यावर जे आपले घावणे असतात ना, ते येतली रेसिपी मी केलंय. नाही जमत त्यांच्यासाठी मी करून दाखवलंय काय घालायचं त्याच्यामध्ये. ती रेसिपी तुम्ही नक्की बघा, आमचा परब किचनवर येतली. अनिता लिहिते मी नांदेडवरून बघते. तुम्ही तुमच्या नांदेडच्या जिल्ह्यामधली जर एखादी फेमस रेसिपी असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. समर्थ लिहितोय मी रत्नागिरीवरून बघतोय. हो, तुम्ही पण सांगू शकता रत्नागिरीची फेमस.
धन्यवाद दादानू, धन्यवाद ताईनू. तुम्ही जिथून जिथून बघताय त्यांना मनापासून आणि स्वागत आहे तुमचं परब किचन मध्ये. रुपेश लिहितोय मी चिंचवड मधून बघतोय. थँक्यू सो खूप मच. छान वाटतं तुम्ही इथून इथून बघताय आणि इथे आमच्या रेसिपी जात आहेत. आता हे बघा पिठाची कन्सिस्टन्सी मगाशी दाखवायची राहिली. वहिनीचं एक ट्रिक असते हे चमच्याच्या मागे कसं ते दाखवतात ते. हा ती मी मगाशी बोलणार होती पण त्यांनी पटकन इथे टाकलं म्हणून राहिलं. असा चमचा टसाक व्हाया आणि असा बोट फिरवला ना तर हा पीठ आहे मिक्स नाही व्हायला पाहिजे. ही याची खुना टिपा समजा की असा ह्या पीठ हे मिक्स नाही व्हायला पाहिजे एवढा पीठ ठेवायचा. नाही तर तुम्ही असा घालून बघा. हे बघा असा. जर ह्याच्यात जर रवो सुद्धा तुमका तसे व्हाय असतील तर तुम्ही खाली लाईव्ह मध्ये सांगा कमेंट करून. आणि रेसिपी आवडली तर डबल टॅप करा आणि लाईक करा. जसं आता तुम्ही सांगितलं तेव्हा आम्ही पण तुमका मनापासून धन्यवाद बोलते. जिथून जिथून तुम्ही बघता खूप छान वाटतं. पल्लवी लिहिते मी साताऱ्यावरून बघते. धन्यवाद ताई. शिवानी हाय लिहिते. करिश्मा लिहिते मी नक्की तुमच्या पद्धतीने बनवणार. नक्की बनवून बघा तुम्हाला नक्की आवडणार. आणि तुम्ही आवडीने हे बोलतात ना कोण पाहुणे आले तर त्यांना आवडीने करून घाला. त्यांना पण नक्की आवडतील. पण स्लो गॅसवरच हे शेकायचे. थोडा वेळ लागतो पण जो पदार्थ वेळ लागतो ना तो पदार्थ चवीला पण तेवढाच छान लागतो. पाहुणे येतील आता आपली देवी आई येईल तेव्हा तिलाही हा नैवेद्य करून टाका. रुपेश भट लिहितोय मला कोकणी डोसा खूप आवडतो. हो म्हणजे आपली आंबोळी म्हणजे मला तरी वाटतं की आंबोळीच असेल. अजित लिहितोय खूप छान थँक्यू. घावन चटणी रेसिपी शूट केलेली आहे पण तुम्हाला लाईव्हवर हवी असेल तर आपण लाईव्हवर पण दाखवू. संगीता लिहिते असं करून मी आहे ना होतं नव्हतं ते तूप सुद्धा काढून घेते आणि हा किती छान आलाय बघा. जाळी मस्त जाळी आणि गमता पण भारी अगदी. संगीता लिहिते मी ठाण्यावरून बघते. खूप छान. धन्यवाद ताई. धन्यवाद. आजचा आपला रेसिपीचा टॉपिक आहे मालपोहा जो बिना मैद्याचा खूप छान रसरशीत आणि तेलात न तळलेला. आणि एक भर झाली बिना तळलेलो तुपातलो कारण कमी तूप वापरतोय आपण. आता मी घातलंयच नाही मगाशी अर्धोनी आता दुसऱ्या करतो. आता मी तर होतो तोच ढवळून घेतला. आता 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये मालपोहे बघा मीडियम साईजचे किती होतात ते तुमका दाखवतात. असे 5-6-7 तर होय. आता हे आपलं तिसरं असा नाही गव्हाचा पीठ वाचवलंय. थोडासा गव्हाचा पीठ वाचवलंय. कारण त्याच्यात अख्खा केळा टाकला ना. जर वेलची केळं टाकलं तर वेलची केळं थोडं म्हणजे केळ्याने जाळी सुट्टा. केळ्याने आणि दुधाने. ह्याच्यात तुम्ही आवडीनुसार क्रीम घाला परत खो घाला. आणखीन तुमचे राजेशाही मालपोहे होतले. इझी रेसिपी वाली लिहिते मी जोगेश्वरीवरून बोलते. थँक्यू सो मच. धन्यवाद. वैशाली लिहिते भाई तुम्ही कुठे राहता. आम्ही विरारला राहतो. शिवांगी लिहिते नागपूर. नागपूरची संत्री फेमस आहे. तशी नागपूरची ती संत्र्याची बर्फी पण फेमस असते. एकदा ट्राय करायला पाहिजे ना नागपूरच्या संत्र्याची बर्फी होते काय. मी खालेलं. सोनमच्या वेळेत मला डोळे लागलेले आणि ह्यांच्या मित्राने आणून दिलेली मी खालेलं आहे. नागपूरची खरंच खूप छान लागते. तशी होणार नाही म्हणजे आपण बनवायचा प्रयत्न करूया पण त्यांची ट्राय करूची लागतली. सारखी सारखी ट्राय करूची लागतली. त्यात काय बघूया. अजित लिहिता मी भांडूप वरून. धन्यवाद दादानू. स्नेहा जाधव सुकाजवळा तुमची रेसिपी ट्राय केली खूप छान झाली. थँक्यू सो मच. गेल्या याच रविवारचा लाईव्ह होता. सुकाजवळा आणि भाकरी नाही ट्राय केलीत. भाकरी पण ट्राय करून बघा. दोन्ही दाखवल्यात. एक लाटायची आणि एक थापायची. तर तुम्हाला जशी सोपी पद्धत वाटते तशी. पल्लवी लिहिते खूप छान बोलता ऐकायला छान वाटतं. काय जण म्हणतात आम्ही खूप जास्त बोलतो. पण आता मला सांगा रेसिपी जर लाईव्ह असेल तर त्याच्यामध्ये म्यूटमध्ये कसं रेसिपी करू शकतो हा प्रकार नाही. पण काही जण आपली भाषा ऐकू येतं ता बरा वाटता. अगदी चांगली कमेंट म्हणजे काय घरात असल्यासारखा बोलल्यासारखा वाटता. कालच माका एका मैत्रिणीने फोन केल्या तुम्ही बोलता ना मालवणी ते अगदी मला घरात असल्यासारखं फील येतो. वेळी धन्यवाद तुझे. तर कोण सरोज पण त्यांना ओळखतात. ती मसालो घेऊ पण आपल्याकडे येतात. सरोज सांग कोण बाबा ना. ती HR मध्ये होती टीचर. ओके त्यांनी तुम्हाला कॉल केलेला. त्या सावंत. त्या मला काय बोलल्या की माझ्या मुलीला स्थळ बघा. तर म्हणजे तुमच्या अशा ओळखी आहेत ना. त्यांची मुलगी लग्न पण चांगली आहे. त्यांची छान आहे. छान शिकली आणि आता ती परत दुबईला वगैरे जाणार आहे सांगत होते. मुलींना आजकाल स्थळ म्हणजे आता आपलं मस्त असं
तिसरा मालपोहा झाला आणि साईज बघा वाढत वाढत चालली आहे. मला वाटतं पसरत चाललाय ते तो. पसरत जातं ना त्याच्यामुळे. आपण टाकल्यानंतर तूप किंवा तेल भावना पोचल्या. करिश्मा लिहिते मी बोईसर कडून मधून बोलते, थँक्यू सो मच. अनुराधा लिहिते मी नांदेडवरून पाहते. नांदेडची पण कुठली फेमस रेसिपी असेल तर नक्की सांगा आम्हाला. मी सपना मगदून कागलमधून बघत आहे, थँक्यू सो मच. धन्यवाद धन्यवाद. स्नेहा मला सांगा ना कसे पीठ तयार केले, मी आता जॉईन केले. ओके चला आता रेसिपी सांगा परत, तुम्ही कसं पीठ तयार केलं ते. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यातलं थोडंसं वाचवलं. हा. अर्धी वाटी साखर, कारण केळं वापरलं त्यामुळे मी साखरेचं प्रमाण, पण मी प्रमाण आता सरसकट सांगते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी साखर, 1 केळं घेतलं, दूध घेतलं, साधं गरम कोमट करून घेतलं, कारण आपल्याला साखर त्याची विरघळायला हवी. आणि दुधामुळे थोडं तुम्ही आधीच विरघळून जर घेतलीत तर तुम्हाला काही गरज नाही, म्हणजे रूम टेम्परेचरचं दूध आणि ते घ्या. त्याच्यामध्ये मग केळं वाटून घातलं, थोडंसं जिरं आणि बडीशेप 1 चमचा वाटून घातलं, त्यात दुधात मिक्स केलं आणि मग साखर विरघळून घेतलीच आपण. नंतर मग मी ते केळ्याचं जे वाटलेलं होतं ते घातलं. जर पिकलेलं केळं असेल तर हाताने किंवा काट्याने मॅश करा, चांगलं त्या ह्या करा आणि घाला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर सगळं पीठ घाला हळूहळू आणि ते ढवळून घ्या. तुमच्याकडे जर असं असेल विस्कर तर त्यांनी ढवळा, चमच्याने शक्यतो ढवळू नका. आणि नंतर मग हे गुठळा होणार नाही हे बघा, फक्त एवढं असं बघा हे ठेवायचं आणि इथे पाठीमागे बघायचं आणि असं बोट वडायचं आणि असं धरायचं. हे पीठ इथे घसरत नाही ना, म्हणजे आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. बोलता बोलता इथे थोडा करपायचा, परतावा लागेल असा ते. आणि आपण पॅन मध्ये तूप घेतलं आणि तुपावर आपण आता हे तुम्ही तेलात सुद्धा तळू शकता, 1 डाऊल टाकून. मी आधी तोच प्रयत्न केला म्हणून हिला बोलली पॅन मध्ये तेल टाकूया आणि असे 2-3 पण तुपात करतोय म्हटल्यावर 1-1च करायला हवा, कारण मग तेवढी जागा होणार नाही त्याला. आजचे आपले जे मालपोहे आहेत ते हेल्दी मालपोहे करण्याचा प्रयत्न केलो. मग हेल्थसाठी आपण म्हटलं चला, तेल तसं चांगलं असतं काय, काही वाईट नसतं, नाही रोज खातो. रोज खातो. हेल्दी म्हणजे पण गोडाचे पदार्थ तुपात खूप चव लागते. जसं आपण लाडू लाडू पण आपण करतो, ते तुपातले लाडू किती छान वाटतात. तर मेथीचे लाडू कोणी कोणी केले नसे केले तर आपली रेसिपी आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. थंडीत मेथीचे लाडू खावे, आवर्जून खावे. मेथीचे लाडू खावा, मेथीची हलीमची पेज पिवा. असाच नाही बाळतीनच वही, आपण पण करून खीर करून खाऊ शकतात. रेसिपी हवी असाल तर सांगा, मग आम्ही प्रयत्न करू. तुम्ही लाईव्हला आम्ही तुम्ही सांगा लाईव्हला कोणत्या कोणत्या रेसिपीज तुम्हाला हव्या असतील त्या सांगा. उषा गीते मी आज ही करायची, नक्की करून बघा. ही रेसिपी तुमका नक्की आवडतली आणि केल्यात ना की लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन ना कमेंट करून सांगा की आम्ही आज ही रेसिपी ट्राय केली आणि खूप छान झाली. जसं जवळ्याची रेसिपी तुम्ही ट्राय केलात आणि जवळा खूप छान झाला. आज बुधवार आहे ना. धन्यवाद. तसं तुम्ही नक्की करा आणि सांगा कसे झाले. म्हणजे तुम्ही बघताच आहात, तशी म्हणतात ना एक प्रकारचा क्लासच, शाळा शिकला आणि लगेच केलं. नाही पण आपण पण असं बघतो ना रेसिपी युट्यूबवर, कधी कधी छोट्या छोट्या टिप्स आपण मिस करतो, पूर्ण व्हिडिओ बघत नाही. पण लाईव्ह मध्ये कसं आता तुम्ही समोरासमोर बघता, मग तुमका खात्री येतं की होय बाय असेच. आणि एक बाबा गॅस एकदम बारीक बारीक आणि त्याच रंगावर मग भाजा, बारीक ह्याच्यावर त्याच रंगावर चांगले शेकून घ्यावा. इझी. साखरेऐवजी गूळ टाकलं तर चालतो, पण जसं आम्ही तुम्हाला सांगितलं साखर टाकली तर दूध टाकू नका. आज आपण दूध टाकलंय, तुम्ही पाणी टाका मिक्स करताना, ही एक काळजी घ्या. आणि तुम्ही गूळ वापरून हे मालपोहे करू शकता, खूप छान होतात चवीला आणि तुपात तुम्ही तळा. हेमलता लिहिते ताई कशा आहात, आम्ही मस्त. महालक्ष्मी लिखते कोल्हापूर. आता कोल्हापूरची जी फेमस रेसिपी तांबडा रस्ता, पिवळा रस्ता नाही हो, लाल रस्ता. कोल्हापूरच्या आई अंबाबाईला आमचा नमस्कार सांगा. पल्लवी लिहिते आम्हाला कोकणी खूप आवडते. हो. सुवर्णा लिहिते बघून खायला यावेसे वाटते. या ताई नक्की या, तुम्ही खायला या, आम्ही वाट बघतोय. बघितल्यावर तुम्ही करा पण आणि नंतर खा. जसं मी म्हणाली ना की मालपोह्याचं नाव घेतला की मी म्हटलं आजची रेसिपी लाईव्हची मालपोहा, आणि मी मालपोहा तयार व्हायच्या अगोदरच त्याचा स्वाद घेतला मनातल्या मनात हे करून. म्हटलं आज जो मालपोहा होणार आहे. आणि हे मालपोहे जे आहेत ना ते कमी गॅसवर शेका, थोडा वेळ लागतो. तिका वाटला की वहिनी आता गुळाचे करता, गव्हाचं पीठ म्हटल्यावर आधी काका विचारले
नंतर मग रेसिपीत बदल आम्ही किती केले ते बघा. तेलात तळूचे आहेत काय हा. तर म्हणले हा काईल काढ. तेल पण मी ओतलंय नवीन. जर तेल काढ ना, चकलीचं वरून एक गंमत सांगते. चकली ना, माझी चकली कधी पण नरम आहे. आत्ता पण मी ना खूप वेळा ट्राय केलंय. चकलीचा पीठ वेगवेगळ्या वापरल्यानंतर माका आता त्या चकलीचा गुपित कळला. ती चकली नरम न होण्याचा गुपित ह्याचा की चकली कमी गॅसवर तळूई. जोपर्यंत त्याचे बुडबुडे पूर्ण बंद होत नाही ना, तोपर्यंत तिका काढू सारख्या नाही. बुडबुडे पूर्ण बंद झाले ना की चकली तुम्ही काढा, थंड करा. मग मी गॅरंटी देऊन सांगते की ती चकली तुमची कुरकुरीतच होणार. तुमका एक दाखवते लाईव्ह मध्ये जी मी प्रयोग केला आणि आता माझ्या मनाला समाधान की हा बाबा मला ती चकली कुरकुरीत होण्याचं गुपित गवसलं. ते असंच असतं, अनुभवामधून शिकता. पण त्याच्यासाठी मी खूप चकल्याचं पीठ, तेल, माझा गॅस सगळं वाया घालवलं. वाया नाही घालवल्या आणि खाल्यान. अरे पण नरम पडलेल्या चकल्या खायला खाल्यान. फक्त तो आनंद नाही घेतल्यान त्यांना. मुंबईमध्ये दूध किती रुपये आहे? मुंबईमध्ये दूध अमूलचं आहे 60 रुपये लिटर. त्याच्यानंतर गोवर्धनचा पण 60 रुपये लिटर. म्हणजे गाईचं दूध जे आहे 60 रुपये लिटर आहे आणि म्हशीचं दूध 70 रुपये लिटर आहे. हेमलं तर इथे हो ताई मला पेज रेसिपी हवी आहे. पेजेची रेसिपी तशी आपण दाखवलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. नाही तर लाईव्हवर आम्ही एक दिवस जसं पेजेची रेसिपी दाखवू. अजून कुणाला काय हवं असेल तर तुम्ही नक्की सांगा. आमच्या कोल्हापूरमध्ये परब रुपेश आणि परब किचन असं फिशसाठी फेमस आहे, या इकडे. ओके धन्यवाद थँक्यू सो मच. परब किचन असेल यांनी परब किचन. ओके, परब रुपेश यांनी परब किचन ओके चालू केलं आहे की काय विचार तुझ्या. कारण माझ्या भावाचं पण नाव रुपेश आहे, पण तो कोल्हापूरला नाही राहत, इथेच राहतो. हलीमची पेज रेसिपी हेमलता गायकवाड लिहिते. हो, हलीमच्या पेजेची रेसिपी नक्की. अगदी लाईव्ह नाही जमली तर अशी रेसिपी करून टाकू. त्याच्यानंतर मेमरी प्लेस लिहिते. तुम्ही कुठून बोलत आहात? तर आम्ही विरारवरून बोलतोय. तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही पण सांगा. आणि तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि रेसिपी अशी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कोल्हापूरवरून त्या लिहितात बाबा एवढे महाग. हो, इकडे दूध महाग आहे. कोल्हापूरला दूध तसं स्वस्त मिळतं कारण जागोजागी डेअरी असतात ना. किती रुपये किलो आहे पण कोल्हापूरला? आता तुम्ही स्वस्त म्हणालात ना. किती रुपये? किलो नाही, लिटर. किती रुपये लिटर आहे कोल्हापूरला दूध? कारण आम्ही गेलेलो ना कोल्हापूरला, तर तिथे ना रात्रीचं तुम्हाला माहिती आहे म्हशीचं ताजं दूध देतात तिथे आणि ते प्यायला पण देतात आणि चवीला एक नंबर असतं. रात्री मला वाटतं 10-10:30 नंतर ना म्हशी घेऊन उभ्या असतात आणि ते तुम्हाला साईडला असे कॉर्नरला असतात रस्त्याच्या. ते तुम्ही तिथल्या तिथे काढल्या गरम असतात. मग गाईचा काढान दे की म्हशीचा काढान दे की बकरीचा, पण त्या दूध गरम असतं काढल्या. ओके, RK नगर. पण किती रुपये लिटर दूध आहे ते नाही सांगितलं तुम्ही. RK नगर कोल्हापूरमध्ये. दोघींनी सेम टू सेम दिसताय. अरे हो, आज तो कोइन्सिडन्स झाला, पण चांगला झाला कोइन्सिडन्स. खूप जणांनी त्याच्यावर कमेंट दिली, थँक्यू सो मच. तसं मॅचिंग ठरवून नाही केलेलं, ते झालं. माझ्याकडे मी काय माहिती, मी टॉप दुसरा घातलेला पण नंतर त्याच्यावर थोडा डाग पडला. इस्त्री केलं बसलेलो मी, मला ह्यो घाला, मी घातले नाही बऱ्याच लाईव्ह मध्ये, ह्यो इस्त्री करा. इस्त्री केल्याने पण बोलले पण किती चुरगटलेलो तुझो ड्रेस. म्हणजे धुतल्यावर चुरगटलेलोच असताना. हो, महालक्ष्मी 62 रुपये म्हणजे म्हशीचं असेल, कारण त्यांनी 70 रुपये म्हशीचं लिटर, कारण 60 रुपये तर गाईचं आहे लिटर. आता आपलं हे झालेलं आहे म्हणजे अजून एक येतलो. म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7 म्हणजे जर तुम्ही 2-3 वाढत असाल 3-4 जणांना तर हे एवढं प्रमाण जे आहे ते योग्य प्रमाण आहे. दाबल्यावर फुगता, दाबले की फुगता बाजू. शंकर कांबळे लिहित आहेत मस्त. परब किचन महाराष्ट्रातल्या घराघरातील किचन उत्तम. बरेच पदार्थ आपल्या किचन मध्ये. मनापासून धन्यवाद, हात जोडून धन्यवाद. ओके, गावचं 45 रुपये लिटर आहे दीदी. ओके, सुनील लिहित आहे तुम्ही दोघांमध्ये भांडण झालं तर सर्वात पहिलं सॉरी कोण बोलतं? सॉरी बोलायची गरज नसते, डायरेक्ट बोलायचं. सॉरी किती आणायचं? मैत्रीमध्ये, नात्यामध्ये नो सॉरी नो थँक्यू. शाहरुख खानचं कोणाचं माहिती नाही पण नो सॉरी नो थँक्यू. सॉरी बोलायचं कशाला? ठीक आहे, असं काय नाही. असं वाटलं मला हाय गरज नाही. सरोज
सोनम आली आहे काय खाली, मी फोन करणार. भले 2 दिवसांनी होते, पण सोनम जर खाली इला आणि वेळेवर नाही वर इला, मग नाही हो वहिनी आली आहे बसले पाठवते झाला. हा, काय विषय सॉरी संपला. बेबी आता. विषय काय अपेक्षा नाही करायची हो, जीवन खूप शॉर्ट आहे. हा त्याच्यामध्ये नो सॉरी नो थँक्यू हसत जगायचं, हसत रेसिपी करायच्या आणि ह्या रेसिपी बसून खायच्या आणि आवडीने. हसत पण बघायच्या. हा, आणि खूप बोलणं ज्यांना आवडतं. अरे मध्ये एक कमेंट होती की मला पण खूप बोलायला आवडतं. हो, बोलणं मालवणी माणूस गप बसात काय सांगा आधी हसण्यामुळे तुम्ही. आणि बोलण्यामुळे 2 गोष्टी चांगल्या होतात. एक तर तुमच्या तोंडाचा व्यायाम होतो, सुरकुत्या अजून येणार नाही, लवकर आपण म्हातारे होणार नाही, ते फायदे होणार. आणि आपलं स्ट्रेस टेन्शन जे काही असेल ना ते हसून आणि बोलून दूर होतं. आता बघा 1 तास तुम्हाला मालपुऱ्याची रेसिपी दाखवली, 1 तास जवळजवळ 40 मिनिटं तर नक्कीच झाली असणार. त्या 40 मिनिटामध्ये म्यूटमध्ये कसं राहायचं. पण जाऊ दे, 10 लोकांना ज्यांना आमच्या रेसिपी खूप बडबडीमुळे नाही आवडत, सगळ्यांना पण धन्यवाद. आणि जे आम्हाला म्हणतात ना, जी कमेंट करतात कशीही असू दे, चांगली असू दे, वाईट असू दे, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. बघता तरी त्याच्या बहाने. मांदेली म्हणजे काय, मांदेली म्हणजे एक छोटा मांदेली मासाचा प्रकार असतो. ती छोटीच असते, अशी लाल कलरची असते, पिंकिश, पण ती ताजी असते आणि खूप चवीला छान लागते. आणि स्वस्त तर भारी स्वस्त, सगळ्यात स्वस्त असते. फ्री पण गावतात कढी हा, मोठी आता नाही देता, पहिले द्यायचे. बोंबलाचं वाटो घेतलं, कोळंबीचं 2 मांदेली टाक, मग ती 4 मांदेली टाकायची. पण आता गावात नाही, आता 50 रुपये वाटो झालं, पहिलं 20 रुपयात गावा. आणि मांदेली ना बाळी ती नसात तर तिने नक्की खावा. आपल्या मुलाला दूध भरपूर येतं, कुरकुरीत पण तुम्हाला खावा की अशीच खावा. एक गोष्ट आवर्जून सांगते, व्हेज नॉनव्हेजचा प्रकार नसतो. पण जसं व्हेजमध्ये आपण खूप जण असतात जे नॉनव्हेज सोडून व्हेजमध्ये वेगन बनतात आणि म्हणजे फक्त व्हेजिटेरियनच जेवतात. पण तुम्हाला खरं सांगायचं, नॉनव्हेजमध्ये पण जे आपण मासे खातो ना त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, जे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतं. तर मासे तुम्ही आवर्जून खा. जर तुम्ही व्हेजच खाणारे असाल तर नाही खाल्लात तरी चालेल. मग तुम्ही प्रोटीन्स खा, किंवा जे तुम्हाला हे असतील ना, दुधापासून बनलेले पदार्थ, सोयाबीन, हा, असे पदार्थ खा. आणि नॉनव्हेज असाल तर मासे तुम्ही नक्की खा. मास्यामध्ये खूप चांगले म्हणजे बोलतात ना गुणधर्म असतात, जे तुमच्या शरीराला आवर्जून म्हणजे चांगलं स्ट्रॉंग बनवणे, ते हाडं पण मजबूत करतात. हा, खरं बघायला गेलं तर म्हणून मालवणी माणसामध्ये एवढी ताकद असते खरं सांगायचं तर. कारण आम्ही मच्छी, मटण आणि मासे नाही असं होणारच नाही. वार असलो की त्या वयाच आठवणी येता. आता शेवट, चला, अशा प्रकारे आपलं जो बघा जो आपण केला. आता चला थोडक्यात परत एकदा तुम्हाला रेसिपी दाखवतो. जे आत्ता जॉईन झाले असतील, जे लाईव्हला म्हणजे टायमात आले नसतील, कारण आमचा पण लाईव्ह कधी वर खाली होतो, तर त्याच्याबद्दल तुम्ही पण टायमात कधी कधी वर खाली होता. हो, गव्हाच्या पिठाचे आज मालपोहे केलेले आहेत, मैद्याचं आणि दूध घालून. तर त्याचं प्रमाण हेच आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी दूध. जर लागलं तर थोडं दूध तुम्ही ॲड करू शकता. दूध आणि साखर तुम्ही मिक्स करून घ्या. मग त्याच्यामध्ये केळं टाका वाटून, त्याच्यामध्ये वेलची टाका, वेलचीची पूड. त्याच्यानंतर वहिनीने याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि बडीशेप वाटून मिक्सरला घेतला आणि त्यासोबत केळं पण वाटलं, कारण थोडंसं आमचं केळं कच्चं होतं. खूप जास्त पिकलेलं असेल ना तर तुम्ही मॅश करा. साखर नको असेल तर तुम्ही गूळ वापरू शकता. गूळ वापरला तर दूध नका वापरू, पाणी वापरा. हे कॉम्बिनेशन तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर ते फाटेल. आणि गरम दूध वापरा, थोडंसं कोमट. त्याच्यामुळे ना मालपोहे खूप असे सॉफ्ट होतात आणि त्यांना खूप चांगली जाळी सुटते आणि टेक्स्चर पण छान येतो. आणि केळं वापरल्यामुळे पण जाळी सुटायला मदत येते. आणि केळा आणि गव्हाच्या पिठाची जी चव येते ना, साखर, ती म्हणजे बोलतात ना माइंड ब्लोईंग, खूप छान येते. आणि असं करून तुम्ही ते पिठाची कन्सिस्टन्सी पाण्यासारखी ठेवा. आणि नंतर एक पॅन घ्या, पसरट पॅन, ज्याच्यामध्ये ते मालपोहे तुम्ही शेकाल. आम्ही तूप वापरलंय, तुम्ही तेलात सुद्धा हे मालपोहे तळू शकता, ते पण खूप छान लागतात. आपल्या गावी गणपतीला कोकणात सर्रास तेलामध्ये तळलेले मालपोहे करतात. आज आपण तुपामध्ये केले. हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं हटके म्हणता ती इम्प्रूव्हमेंट होत गेली रेसिपी करता करता. आणि ह्याच्यामध्ये मी मगाशी हे जे ड्रायफ्रूट होते ना, ते बारीक होता ना, ता पण मी या बॅटर मध्ये घातले. ता रवला सांगायचा, ता सरोजान बघितला नव्हता, मी ता सुद्धा घातले. आणि वरती ते का पत्ते आता असे सजावट वापरले. तुम्ही पाहिजे तर गुळ नाही, साखर आणि पाण्याचा पाक करून हे करतात ना असे मालपोहे, नंतर त्या पाकात सोडू शकतात. ती राजस्थानी वगैरे असे करतात, ती पण पद्धत खूप छान असतात. आणि मालपोहे तर मालपोहे आहात, त्यांच्याबद्दल जेवढा सांगायचा, जेवढा बोलायचा तेवढा कमी.
बघा अशा प्रकारे आपले मालपोहे झाले. तुम्ही येणाऱ्या उपासाला कधी उपास सोडायचा असेल त्यावेळेला झटपट हे मालपोहे करा. पण फक्त एक काळजी घ्या, आता मी गॅस बंद करते, कमी गॅसवर करा. मोठ्या गॅसवर करू गेल्यात तर हे हमखास करपतले. आणि गुळाचं गुणधर्म, गुळ टाकल्यानंतर करपतं. त्याच्यामुळे साखर आणि गुळ. आता चला, तुम्हाला अजून आत्ता परत जॉईन झाल्यानं सांगतो, आज आपण केले गव्हाच्या पिठाचे साखरेत आणि दुधात आणि केळं वापरून मालपोहे, मस्त मौसूद. हां, पार्वती नाईक लिहिते तुमचं गाव कोणतं? आमचं गाव कणकवली, जे सगळ्यात फेमस गाव आहे कणकवली. महालक्ष्मी सुनील लिहिते मला तर पाहिलं असं वाटलं की तुम्ही जुळ्या बहिणी आहात. अरे माका वाटलेलाच ही अजून कमेंट एकत्र ड्रेस घातला होता. जुळ्या बहिणी नाही अशीच म्हणणार होते, सेम झाल्या म्हटल्यावर आता जुळे म्हणतात की काय. महालक्ष्मी ते नवीन इन्फॉर्मेशन मिळाली. हो, तसंच आम्ही सांगितलं ना, तुमच्या भागामध्ये कुठल्या नवीन नवीन पदार्थ बनत असतील, नवीन नवीन प्रकारचं काहीतरी याच्यामध्ये मॉडिफिकेशन असेल, म्हणजे एकच पदार्थ असतं, नाव वेगवेगळे असतात पण करायची पद्धत थोडीफार वेगळी असते, असं काही प्रकार असेल तर खाली नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी लाईव्ह सेक्शनमध्ये आपली सेव्ह होतली, तेव्हा तुम्ही खाली जाऊन कमेंट करा ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मार्गशीर्षच्या गुरुवारी. आता बघूया गरमत. हे बघा मस्त मऊसूद झालेलो आणि तुपाची चकाकी काय इली आणि कसं शेकलो तो बघा. आतून सुद्धा छान शेकलो गेलो, कारण आपण हे मंद आचेवर चांगले शेकले गेलेत आणि झालेत पण छान. गमतात की नाही की वाटता, काही जणांनी सांगितलं पण बघून काय वाटता, खाऊसा. येवा नक्की येवा. परब किचन आपलाच असा. प्रियांका लिहिते खूप छान, स्नेहा सरोज थँक्यू सो मच. सुनील लिहिते मी तर मांदेली काट्यासकट खाऊन टाकतो. हो, मांदेली पण खाता 2 नंबर, काटोच नाही मी कय गेलो. मला पण तुमचं म्हणणं खरं वाटतं की फिश चिकन खाल्ले तर अंगामध्ये ताकद येते, कारण माझी बायको खूप भांडते. मी विचार करतो की तिच्यामध्ये एवढी भांडण्याची ताकद कुठून येते मटन मच्छी का. धन्यवाद. असं काही नाही आहे, जोक्स पाठ. तुम्ही पण ही कमेंट अशीच मस्करीमध्ये केली असणार. सुवर्णा लिहिते खूप सुंदर रेसिपी सांगितल्याबद्दल धन्यवाद दोघींना, थँक्यू सो मच. मालपोहे बनवताना जर गावठी अंडी टाकली तर अजून छान होतात. ओके, गावठी अंडी एकदा ट्राय करून बघतो. गावठी अंडी, हां नॉनव्हेज, ही एकदा ट्राय. तसं शिल्पाने तुम्हाला माहिती आहे अळूवडीमध्ये कोळंबी टाकलेली आणि अळूवडीला नॉनव्हेज कोळंबीचं अळूवडी बनवलेली, तो पण एक प्रकार खूप छान लागलेला असतात. आता तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी मी गोव्याकडे वगैरे किंवा आगरी कोळी लोकांमध्ये तुम्हाला माहिती आहे सरळ वांग्यामध्ये जसं सुकट टाकतात तसं कशामध्ये पण नॉनव्हेज टाकून खूप छान बनवलं जातं. तो पण एक प्रकार असतो. पण म्हणजे बोलतात व्हेज आणि नॉनव्हेजचं कॉम्बिनेशन करून रेसिपी पण खूप छान होते. नॉनव्हेज मध्ये आपण बटाटा तर आवर्जून वापरतो. कणकवलीमध्ये कुठे? सुवर्णा लिहिते आम्ही कणकवलीमध्ये श्रावणात. काहीतरी गप्प झाल्यासारखं झाला. मी डोळे बंद करू की काय? मी जर तुमच्या घरी आले तर मला बनवून द्याल का? हो नक्की देऊ. विरारला या. परब किचन मध्ये स्वागत आहे. आमचं परब किचन हे इन्स्टावर पण आहे, तुम्ही जर आम्हाला इन्स्टामध्ये पण फॉलो करू शकता. परब किचन म्हणूनच आहे इन्स्टामध्ये. आम्ही तिथे शॉर्ट रील्स, टिप्स किंवा रेसिपी रिलेटेड नवीन रेसिपी ज्या असतात त्याच्याबद्दल शॉर्ट व्हिडिओ वगैरे करून आम्ही टाकतो. तुम्ही आम्हाला नक्की फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबवर फॉलो करू शकता. जर आमची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे कसं माहिती आहे. हां, आणि आता मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला धुपाचा सुगंध कसा हवा असेल ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर आपण कापूर किती वेळ जळवायचा कसा ते सुद्धा सांगितलंय. घरातला सुगंध कसा टिकवायचा ते सुद्धा आहे. आणखीन एक व्हिडिओ आहे तो आम्ही दाखवू. मार्गशीर्षमध्ये हवा असेल तर आता लाईकमध्ये सांगा तुम्ही. आता शॉर्ट रीलसाठी आता इथेच शॉर्ट रील बनवूया. चला आता वहिनी बोला. असे हे आपले हेल्दी झटपट होणारे गव्हाच्या, दुधाच्या आणि केळ्यामध्ये मिक्स असलेले मालपोहा जे आपण तळले तुपात आणि झाले इतके मऊसूत होत ना. हा हा हा. सरोज म्हणता आता माका लय कुवाळला असतं, माका पाणी सुटात. नाही ते असं काय नाही. आज ह्याच्यामध्ये तुमका जर हे मालपोहे आवडले तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याची रेसिपी तुम्ही काय बघू शकता युट्यूबवर लाईव्ह सेक्शनमध्ये आवर्जून. आणि असे पण रेसिपी आहेत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. 3-4 प्रकारचे मालपोहे आहेत. तुमका तो राजस्थानी म्हणता ना तो ह्यांना पण दाखवलेलो. स्नेहान तव्यावरचे, पॅन मधले सगळे मालपोहे दाखवले. आज दुधातलो दाखवलं, मेन म्हणजे दुधातलो. त्याच्यामुळे हे मालपोहे तुम्ही नक्की करून बघा. आता आपण लाईव्ह सेक्शन एंड करूया.
सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आम्हाला जॉईन केलं आणि इथपर्यंत आमची ही लाईव्ह बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि तुमचं स्वागत सुद्धा आहे. चला